नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। युती टिकणार की फुटणार? दोडामार्ग भाजपा कार्यकारिणी जाहीर, नव्या चेहऱ्यांना संधी। आणि गरुड घाटात आयशर टेम्पोला अपघात, सुदैवानं अनर्थ टळला। आता पाहूया सविस्तर बातम्या। बघा, परत एकदा आम्ही जे वारंवार एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही, आणि तेच परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेलं आहे। कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही। असे कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही, आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे। म्हणजे ह्याच मालेगावच्या केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता, त्यांचा तोंड काळं झालं असेल, त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल। कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत, कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवायला प्रयत्न करत, असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही। आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता, त्यांना तोंडावर त्याच्या चपराक मिळालेली आहे। म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये। परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार। आणि हिंदूंच्या समाजाच्या बद्दल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये, मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीएचं सरकार असो, तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या, त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला, ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही। आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे, आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे। आणि शरद पवारांनी आरोप केला होता की भगवा दहशतवाद आणि कुठेतरी या संघटनांवर बंदी घालवायची त्याला हे आपण उत्तर दिलंय। हो, ह्या लोकांनी सगळ्यांनी खरं म्हणलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे, मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे की ज्या धर्मातून दुर्दैव आमचं आहे की तिघचे तिघे हिंदू आहेत, आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी। आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे, म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी। असं आहे, कारण का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने यांच्या विरुद्ध तयार केलेले, अगर तुम्ही बारकाईने त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असते, ऐकली असेल, जे त्यांनी कोर्ट जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये, ना त्या सीडी सिद्ध करू शकले, ना जे काही विटनेस उभे केले तेही सिद्ध काय करून दिले शकले नाही। म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून, हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं, हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता। म्हणजे हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं, आतंकवादाला ताकद देणं, जिहादला ताकद देणं, हे सर्व स्पष्ट चालू होतं। हे आज सिद्ध झालेलं आहे। 17 वर्षांनी निकाल येतोय, आरोपी सर्व निर्दोष सुटलेले, त्यांचं म्हणणं असं आहे की 17 वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय? त्याचं आता प्रायश्चित हे सगळे ज्यांनी त्यांची बदनामी केली ना, त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे। आयुष्याचे 17 वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले आहेत। हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे।
मालेगावमध्ये जल्लोष करताना पोलिसांनी अटकाव केला. एकंदरीत त्या ठिकाणी जल्लोष करत होते, फटाके फोडण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना नाही, ठीक आहे, पोलिसांना पण कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे. पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल. पण तुम्ही एका जागे फटाके फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटतायत ना, ते तुम्ही कधी कसे थांबवणार? 15 दिवसांपूर्वीच जे मुंबईतले ब्लास्ट होते त्यांचा निकाल लागला. त्या प्रकरणामध्ये सुद्धा पुराव्यांअभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात आलं. आता याही प्रकरणामध्ये पुराव्यांअभावी सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते. त्यामुळे पोलीस प्रशासनाची तपास यंत्रणा आहे. काही जणांनी असा आरोप केलाय की जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी संघटना यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या, त्यामुळे योग्य पद्धतीने तपास करण्यात आला नाही, पुरावे योग्य पद्धतीने गोळा करण्यात आले नाही आणि त्यामुळे त्या सिद्ध करतात. हो, कारण का त्यावेळीच्या काँग्रेस सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं. तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीगची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते. पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते. म्हणजे आमच्या ह्या राष्ट्राला, हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी ज्यांनी षडयंत्र जे करतायत, गजवाय हिंद करणारे जे लोक आहेत, त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत. आणि म्हणून ते पुरावे देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का, भगवा दहशतवाद खरंच होता का, कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची, हे जे काही षडयंत्र होतं ना, ते हाणून पाडलेलं आहे. नेहमी भगवा आतंकवादाचं समर्थन करताय. एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय किंवा आक्रमक आहात. या एकंदरीत निर्णयाने तुमच्या म्हणण्याने जे भगवा आतंकवादाला दोष देतात किंवा त्या अनुषंगाने वागत नाही, त्याला सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाचे जे निरीक्षण आलं. मग आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो हिंदू हा कधीच आतंकवादी होऊ शकत नाही. जे आमच्या परवा आमच्या आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी पण सभागृहामध्ये तेच सांगितलं. हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्मासाठी कधीच दुसऱ्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघत नाही. आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधीही दुसऱ्यांवर दगड मारत नाही. जसे मोहर्रम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात, एक अशी मिरवणूक दाखवा मोहर्रम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूनी दगड मारले. एक अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने. एक अशी घटना दाखवा ना. म्हणून हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे. आणि म्हणून परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत, जे लव जिहाद, लँड जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना, त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं. तसंच आमच्या सगळ्यांचा मूळ धर्म हिंदूच आहे. म्हणून या निमित्ताने परत सगळ्याच जणांनी हिंदू धर्मामध्ये यावं. पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे त्यावेळेला या संपूर्ण घटनेचा तपास करत होते. हिंदू दहशतवाद हा शब्द पुढे आणण्यामध्ये किंवा तो दूर करण्यामध्ये त्यांचा सुद्धा एक महत्वाचा भाग होता. आता जेव्हा या सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे, तर परमवीर सिंग यांची चौकशी करावी. बघा, प्रत्येकाने ज्यांनी हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना, मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता, काही राजकीय नेते पण होते. ते कुठल्या आधारावर बोलत होते? मग आता तर दिसतंय ते त्यांनी खोटाचाच आधार घेऊन, चुकीच्या बातमींच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते. मग आता प्रत्येकाने पुढे येऊन या ते माफी मागावी, या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा. अनिल देसाई यांनी आता एक विधान केलंय की यामध्ये जे निष्पाप ज्यांचा जीव गेलाय त्यांच्याकडे निर्दोष पण ज्यांचा निष्पाप जीव गेला त्यांच्याकडे सरकार काय करणार? असं आहे की आता अनिल देसाई ज्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे म्हणजे फडकवले गेले होते. अल्लाहू अकबर आणि सर तन्सीजुदा नारे दिले गेले होते. हिरवा गुलाल उडवला गेला होता. आणि म्हणून अनिल देसाई कोणाच्या बाजूने असतील ह्याचा फक्त विचार करा. सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी अनिल हळदिवे तर सेक्रेटरीपदी काका कुडाळकर यांची निवड करण्यात आली आहे. 2025 ते 2029 या 4 वर्षांसाठी नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. हौशी क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय.
आज मुद्दाम पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यामागची भूमिका आमची अशी आहे की आम्ही या जिल्ह्यात 45 वर्षावरील खेळाडूंसाठी 4 वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन नावानं संस्था स्थापन केली आणि तिच्या कार्याला आज 4 वर्ष पूर्ण झाली आणि 4 वर्षानंतर पुन्हा नव्यानं या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची सगळ्या सदस्यांमधून निवड करण्यात आली। आज मिती जवळजवळ 200च्या जवळपास आमचे खेळाडू सदस्य आहेत। त्या व्यतिरिक्त आम्हाला सहकार्य करणारे बरेच खेळाडू पण आम्हाला सहकार्य करत असतात आणि या सर्व खेळाडूंमधून आम्ही एकूण आमचे 7 तालुके अस्तित्वात आहेत। फक्त वैभववाडी सोडून उर्वरित 7ही तालुक्यांच्या तालुका असोसिएशन आमच्या अस्तित्वात आहेत आणि आम्ही 7ही तालुक्यांमधून प्रत्येकी 5 सदस्य हे जिल्हा कार्यकारिणीसाठी निवडलेले होते। त्या तालुक्यांना तो अधिकार दिला होता की 5 सदस्य तुम्ही जिल्हा कार्यकारिणीसाठी पाठवा आणि त्या 35 सदस्यांमधून पुढील 4 वर्षाची जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आली। सांगायला आनंद होतो, संस्थापक अध्यक्ष म्हणून अनिल हळदिवे हे गेली 4 वर्ष कार्यरत होते। पुन्हा एकदा सर्व सदस्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि एकमतानं पुन्हा एकदा अनिल हळदिवे यांची जिल्ह्याच्या अध्यक्षपदासाठी पुढील 4 वर्षासाठी निवड करण्यात आली। त्याचप्रमाणे गतवर्षी माझ्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी होती, त्याऐवजी आता सरचिटणीस पदाची जबाबदारी सर्वांनी माझ्यावर सोपवलेली आहे। तर गेली 4 वर्ष खजिनदार म्हणून कार्यरत असणारे बबन परब यांची पुन्हा एकदा खजिनदारपदी नियुक्ती केलेली आहे। त्याचबरोबर या ठिकाणी श्री राहुल रेगे आणि प्रवीण काळशेकर या दोघांची सहसचिव आणि चंदन घाडी यांची सहखजिनदार म्हणून नियुक्ती करण्यात आली, निवड करण्यात आलेली आहे। तो उपाध्यक्ष म्हणून विजय जोईल देवगड, राजू पेंडुरकर कणकवली, संदेश कुबल वेंगुर्ला, मी सगळी नाव परत तुम्हाला पाठवतो, टोटल जिल्हा कार्यकारिणी पाठवतो। संदेश कुबल वेंगुर्ला, अभय नाईक सावंतवाडी, शाबी तुळसकर दोडामार्ग, नाना कुडाळकर कुडाळ, सुशील शेणगे मालवण या सर्वांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे। तालुकाध्यक्ष जे आहेत ते सगळे पदसिद्ध तालुकाध्यक्ष आहेत। त्याच्यात राजन गिरब आमचे वेंगुर्ल्याचे आहेत, सुनील दुरी कुडाळ, रिजवान शेख आमचे मालवण, शरद शिरोडकर सावंतवाडी, रमेश मालणकर देवगड, जय भोसले दोडामार्ग, दशरथ जाधव, त्यानंतर जे उरलेले काही सदस्य जिल्हा कार्यकारिणी ते याप्रमाणे दशरथ जाधव, चित्ररंजन जाधव कणकवली, जयराम वांगणकर, आनंद बौलेकर, संजय फर्नांडिस वेंगुर्ला, राजू पाटणकर कुडाळ, शंकर पराडकर, उमेश मांजरेकर, वासुदेव
वरवडेकर मालवण, राजा राणे, प्रवीण काळसेकर, प्रशांत बांदेकर सावंतवाडी, सुधीर साटम, उदय रुंबळे देवगड, कृष्णा नाईक, विजय गवस, निलेश तळणकर दोडामार्ग अशा प्रकारची आमची कार्यकारिणी आम्ही सर्वांनी एकमतानं निवड केलेली आहे. विशेष करून गेल्या 4 वर्षात प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या स्पर्धा झाल्या, बरेच उपक्रम झाले आणि सातत्यानं आमच्या सदस्य संख्येत वाढ होत गेली आणि त्यामुळे पुढील 4 वर्षाची याहीपेक्षा चांगले उपक्रम करण्याची आमची मनीषा आहे. देवगड मालवण सागरी मार्गावरील हिंदळे मिठबाव पुलानजीक रस्त्याला भेगा पडल्या असून साईड पट्टी खचून रस्त्याला मोठं भगदाड पडलं आहे. हा रस्ता रुंद असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ नेहमी सुरू असते. रस्त्याला साईड पट्टी देखील नसल्यानं वाहतुकीसाठी हा मार्ग धोकादायक बनला आहे. माझं नाव मंगेश सुधाकर मयेकर, हिंदळे गावचा मी रहिवासी आहे. आणि हा जो आता सरपंचाने तुमच्याकडे विषय मांडला की हा जो मुख्य सागरी महामार्ग आहे हिंदळेच्या दिशेने जो जातो आचरा देवगड रस्ता, हा रस्ता अस्तित्वात येण्यापूर्वी इकडे पहिली खाडी होती आणि पूर्वी जी वाहतूक होत होती माणसांची ये जा जी होती ती होडीने होत होती. परंतु हा जेव्हा रस्ता अस्तित्वात आला तेव्हा आमची जमीन शासनाने संपादित केली. आम्हाला कोणत्या प्रकारचं नोटीस नाही. आम्ही एक खोत म्हणून एक आमच्याकडे मालकच आहेत ह्या जमिनीतले, तर आम्हाला कोणत्या प्रकारचं नोटीस वगैरे न देता हे जरा ब्रिज झालं आणि त्यात जोड रस्ता आमच्या जमिनीतनं घेतला. त्याचा अद्याप आम्हाला 1 रुपया मोबदलाही मिळाला नाही आहे. आणि विकासाच्या नावाखाली आम्हा शेतकऱ्यांना भकास करून सोडलं आहे की हे ब्रिज झालं, विकास झाला, ठीक आहे, चांगलं आहे, जमिनीचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे, ते पण चांगलं आहे. पण जेव्हा ब्रिज झाला त्याच्यात ब्रिज खालची जी माती आहे ना ती न काढता, जेव्हा तो भराव घातलेला होता नदीला तो न काढता तसाच फक्त JCBने फोडून टाकला. त्यामुळे काय आलं की आमच्या उर्वरित जमिनीमध्ये खारं पाणी भरलं आणि ती जमीन आमची चांगली सुपीक जमीन 12 महिन्याची शेतीची जमीन ही फुकट गेली आणि ते आमचं नुकसान झालं तर झालं. आत्ता असं झालं की ह्या रस्त्याला एवढी वर्दळ असते की अवजड वाहनं ह्या ठिकाणी वाहतूक करत असतात. सरपंचाने आता सांगितल्याप्रमाणे 500 नव्हे तर मी म्हणतो 1001 गाडी दिवसाला ये जा करते आणि त्यात अवजड वाहनं असतात, चिरे भरलेली वाहनं असतात किंवा वाळू भरलेली, खडी भरलेली अवजड वाहनं असतात. त्याचप्रमाणे लक्झरी आपल्या गावातनं जातात. आणि आता काय झालं की त्या रस्ता कोसळतोय. गेली 20 वर्ष मी स्वतः आम्ही त्यावेळी एक पक्षाचं काम करत होतो, त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो. त्यावेळेला तुम्हाला सांगतो की राजाराम राणे सभापती होते, त्यानंतर प्रियंका साळसकर मॅडम सभापती होत्या. यांच्या माध्यमातून वारंवार PWDकडे आम्ही जात होतो, त्यांचा पाठपुरावा करत होतो, परंतु अद्याप आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही. त्यानंतर बाप्पा फाटक जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती झाले, त्यांच्याही माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुरावा केला की काहीतरी होईल, काहीतरी रस्त्याची डागडुजी होईल, काहीतरी इथे होईल. की रस्त्यातनं अपघात होतात ते होतातच, परंतु खाली आम्ही राहत असल्यामुळे आमच्या जीविताला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. आमची वाहनं खाली असतात. यापूर्वी आमच्याच गावातले 2 मोटरसायकल स्वार माझ्या अंगणात येऊन पडले वरनं, त्यांची अक्षरशः गंभीर अवस्था झाली. त्यांना तसंच उचलून मुंबईपर्यंत घेऊन जावं लागलं आणि त्यांना बरेच ऑपरेशन वगैरे लाखो रुपयाचा खर्च आला. आणि हे ठम्म जे सरकार आहे आजपर्यंत जे चालत आलं आहे की एवढं का दुर्लक्ष करतं मला काय माहिती नाही. की कोणतरी ते मरणार, ती जीवितहानी कोणाची होणार आणि मगच त्यांना जाग येणार की काय कायम जसं आजपर्यंत होतंय तसं होणार की काय, अशी परिस्थिती निर्माण आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतोय हे सरपंचांच्या समोर की कृपया वाहनांचा होणारे अपघात टाळाच, पण त्याबरोबर आमच्या ज्या जीविताला आज धोका निर्माण झालाय त्यासाठी शासनाने त्वरित काहीतरी उपाययोजना, आता ते संरक्षक भिंत होईल तेव्हा होईल, पण आत्ता तिथे अशी अवस्था झाली तुम्ही पाहिलात की रस्त्याला भेग गेलेली आहे. त्याच्यामुळे ती कधी कोसळू शकतो. पावसाचा सीझन आहे, अवजड वाहने वाहत आहेत तिथे, त्याच्यामुळे गणपतीच्या सीझनपुरती
मी पूर्वी तरी त्याची इथे डागडुजी होणं फार महत्त्वाचं आहे आणि जीव वाचवणंही फार महत्त्वाचं आहे असं मला वाटते. धन्यवाद. नमस्कार, मी इंद्रिय सरपंच मकरंद शिंदे. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो, परंतु हे ब्रिज झालं त्यापासून हा रस्त्याची वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मेहकर यांच्या घरासमोरची जागा आहे त्या ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे. हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे, ग्रामपंचायतीकडे मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या, परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही. आत्ता पण बांधकामवाले बघून गेले, परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही आहे. त्या रस्त्याला भिगा पण गेलेल्या आहे, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कठडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे. गणपतीचा सीझन येतो आहे, रहदारी वाढणार आहे. आताच 600-500 वाहनं दिवसाला धावत आहेत आणि सीझन सुरू झाल्यावरती हजारोच्या पटीत जातात म्हणजे दिवसाला. म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे. तर माझी ही नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी. धन्यवाद. कॅन्सरचं लवकर निदान आणि उपचार सुलभरित्या उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे एक विशेष कॅन्सर निदान व्हॅन जिल्हा महिला व बाल रुग्णालय कुडाळ येथे दाखल झाले. ही व्हॅन पुढे जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांवरती जाऊन नागरिकांना तपासणी आणि निदान सेवा पुरवेल. महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेल्या सेवेमुळे मी डॉक्टर भावना तेलंग, वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा महिला व बाल रुग्णालय कुडाळ. आमच्याकडे महाराष्ट्र शासनातर्फे आज कॅन्सर व्हॅन महिलांची जी तपासणी आहे, गर्भाशयाचे कॅन्सर आहे आणि स्तनाचे कॅन्सर, तसेच आपले पुरुषांमध्ये आणि महिलांमध्ये होणारे जे मुखाशयाचे कॅन्सर आहे त्याची तपासणीसाठी महाराष्ट्र शासनाकडून एक कॅन्सर व्हॅन प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे फिरणार आहे. तर त्यांचा दौरा आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज कुडाळमध्ये त्यांच्याकडून आपल्याकडे तपासणी झालेली आहे. आपले CS सर डॉक्टर श्रीपाद पाटील आणि तसेच माझे सहकारी डॉक्टर वालके सर यांच्या वतीने आम्ही जनतेला आवाहन केलं आहे की आज दिनांक 31 जुलैला आमच्याकडे जी कॅन्सरची व्हॅन महाराष्ट्र शासनाकडून आलेली आहे त्याचा म्हणजे व्यवस्थित फायदा उचलायला पाहिजे आणि आपली तपासणी करून जे काही आजार होणारे आहे त्याला आपण प्रतिबंध घालता येईल. कॅन्सर व्हॅन आहे हे आपले पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. आज काल सावंतवाडीला झाला त्यांचा कॅम्प, आज आपलं कुडाळमध्ये आहे. त्यानंतर 2 तारखेला ओरस सिव्हिल हॉस्पिटलला आहे. त्याच्यानंतर 9 तारखेला देवगड ग्रामीण रुग्णालयाला झालेली आहे आणि 2/8ला जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्गला आहे. सोमवारी उपजिल्हा रुग्णालय कणकवलीला आहे ती आणि मग त्याच्यानंतर सगळे PSC आपले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र कनेडी, नांदगाव, कोंढा आणि उंबर्डे अशा ठिकाणी त्यांचा दौरा आहे. राज्यात महायुतीची सत्ता असताना तळकोकणात सिंधुदुर्गात महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावरती आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणार असं वरिष्ठ सांगत असले तरी सिंधुदुर्गात शिवसेना भाजपनं स्वबळाचा नारा दिला आहे. पाहूयात. राज्यात विधानसभा निवडणूक भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीनं महायुतीच्या माध्यमातून लढवले. विरोधकांना 4 मुंड्या चित करून राज्यात एकहाती सत्ताही काबीज केली. कोकणातही जनतेनं महायुतीला कौल दिला. त्यात सिंधुदुर्गात कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपचे नितेश राणे, सावंतवाडी मतदारसंघातून दीपक केसरकर आणि कुडाळ मालवण मतदारसंघातून निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार बनले. राज्यात भाजपा सुसाट असताना जिल्ह्यात मात्र शिंदेंच्या शिवसेनेचे 2 आमदार आहेत. नेत्यांच्या निवडणुका पार पाडल्यानंतर
आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना सुरुवात होणार आहे। पक्षवाढीसाठी शिवसेनेनं पक्ष प्रवेशाचे धमाके सुरू केले। कुडाळ मालवण मतदारसंघात आमदार निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत ठाकरे शिवसेनेतील कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करतात। शिवसेनेचा झंझावात सुरू असताना भाजप कमालीची अस्वस्थ झाली आहे। शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत हे भाजपच्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देत असल्याचा आरोप भाजपनं केलाय। एवढ्यावरच न थांबता भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे। खरं तर विधानसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आमचे वरिष्ठ नेते, आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आणि त्यावेळेचे कोकणाचे संपर्क मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं होतं की या वेळेला युतीच्या तिन्ही सीट चांगल्या मताधिक्याने तुम्ही सगळ्यांनी निवडून आणा, एकदिलाने काम करा आणि असं केल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती बदलेल त्यामध्ये आपल्या संघटनेला कुठल्याही प्रकारचा धोका पोचणार नाही असं त्या सगळ्या मंडळींनी सांगितलेलं। पण प्रत्यक्षात निवडणुकानंतर उलटं झालं की आमचा सहयोगी पक्ष शिवसेनेचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, विशेषतः जिल्हाध्यक्ष मंडळी त्यांची जी आहेत, ती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बोलून पक्षप्रवेश देऊन आपला पक्ष वाढवण्याचा केविलवाना प्रयत्न करत आहेत आणि मला असं वाटतं की हे युतीच्या आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठांकडे याची तक्रार केलेली आहे। भाजपच्या या आरोपांना शिवसेनेनंही जोरदार प्रत्युत्तर दिलंय। शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी आपण नियुक्तीपत्र दिलेले कार्यकर्ते हे आमदार निलेश राणे यांचेच होते, तर तुमचे कार्यकर्ते असतील तर तुम्ही घेऊन जा। भाजपचे स्वयंघोषित नेते असा उल्लेख करत आम्ही कोणालाही आमिष देऊन प्रवेश घेतलं नसल्याचं सांगितलंय। आम्ही कुठलाही भाजपचा पदाधिकारी आम्ही आमच्या प्रवेशात पक्षामध्ये घेतला नाही। जर घेतलेला असेल तर तो सांगावा, त्याला भेटावं, पुन्हा व्हावं तर त्याने भाजपने जिल्हाध्यक्षांनी त्याने आपल्याकडे घ्यावा। आमच्या शिंदे गटातून सुद्धा कोण नाराज असतील आणि आमच्या मित्र पक्षाकडे जात असतील तरीही माझी वैयक्तिक काही ऑब्जेक्शन नाही, त्यांना तिथे जाऊन आनंद मिळत असेल, आमचा मित्र पक्ष आहे तरी त्यांनी जावं। मी असं कधी मानणार नाही की माझ्या पक्षातून कोण मित्र पक्ष फोडतोय। भाजपमधून जर कुठला पदाधिकारी नकळत आमच्या हातून जर आला असता तर त्याला संपर्क करावा, आमच्या आमदारांना सांगावा, त्याला विचारावं, त्याला सोगरी घ्यावं, माझी कुठलीच हरकत नाही। निलेशजीने जे 4-5 वर्षामध्ये जे कार्यकर्ते निर्माण केले या जिल्ह्यामध्ये, त्यावेळी निलेशजी भाजपमध्ये होते, अर्थात आज ते शिवसेनेमध्ये आमदार आहेत, त्यांचे रिलेशन, त्यांचे संबंध, त्यांचं कौटुंबिक नातं हे बघितल्यानंतर ते कार्यकर्ते निलेशजींकडेच वळतायत। ते भाजप किंवा असं प्रवेश नाही, ते निलेशजींच्या माध्यमातून त्यांनी नवीन कार्यकर्ते तयार केलेले होते। त्या जे निलेशजींच्या स्वभावावरती त्यांची मैत्री होती। शेवटी एखादा माणूस जरी पक्ष म्हटला तर रिलेशन असतात, ते रिलेशन त्यांचे जवळचे असल्यामुळे कदाचित ते थोडंफार होत असेल, पण ते भाजप असं मी म्हणू शकत नाही। कुठलाही बेसिकचा भाजपचा कार्यकर्ता आम्ही हलवलेला नाही आणि तसं त्यांना वाटत असेल तर त्यांनी यादी ती द्यावी आणि त्या पक्ष कार्यकर्त्यांना बोलून घ्यावं। शिवसेना भाजपच्या या आरोप प्रत्यारोपांनंतर दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते काय भूमिका घेतात हे महत्त्वाचं आहे। आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षातील वाद उफाळून आले। स्वबळावर लढण्याचा इशारा प्रति इशारा देण्यात आलाय। त्यामुळे निवडणुकांपूर्वी हे महायुतीत उठलेलं वादळ शांत होणार की निवडणुकीत स्वबळावर लढून अजून उग्र रूप धारण करणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय। भाजपा दोडामार्ग तालुक्याची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली असून यामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे। आपल्या भारतीय जनता पार्टीची अभियान हे संपूर्ण महाराष्ट्राभर चालू होतं आणि या अभियानाअंतर्गत आपण संपूर्ण या दोडामार्ग तालुक्यामध्ये आपण सदस्य नोंदणी झाली, आपल्या सक्रिय सदस्य नोंदणी पूर्ण झालेली आहे। त्यानंतर मंडल अध्यक्ष निवड झालेली आहे। आज जो आमचा टप्पा होता तो कार्यकारिणी जाहीर करण्याचा होता। आज माननीय आपल्या दीपक गवस यांच्या प्रमुख यांच्या मार्फत आपण ती कार्यकारिणी प्रदेशनी मान्यता दिलेली कार्यकारिणी आज जाहीर केलेली आहे आणि आज कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर इकडची बूथची जी समिती आहे ती पण गठीत झालेली आहे। चांगल्या पद्धतीने 57 बूथपर्यंत आपण संघटन बांधणीचं काम पण पूर्ण झालेलं आहे। आपलं इकडे 22 शक्ती केंद्र प्रमुख पण गठीत झालेले आहे। चांगल्या पद्धतीने जी संघटनात्मक जी बांधणी आहे
ती दोडामार्ग तालुक्यामध्ये मान्य दीपक गवस यांच्या नेतृत्वाखाली आपले इकडचे सुधीर दळवी असो, आपले आनंद तळणकर असो, आपले चेतन आणि सगळे आपले भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ राजन मापशेकर, आपले दुसरे आपले नानशे, सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चांगली संघटन बांधणीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आज हे संघटन बांधणी करत असताना पण आज जे येणाऱ्या आता ज्या काही निवडणुका आहेत, ह्या निवडणुकांवर आपल्या खालीपर्यंत आपण जिंकण्याची पण आपल्या तयारी बूथपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि चांगल्या पद्धतीने आज कार्यकारिणी जाहीर जाऊन भविष्यात येणाऱ्या सर्व आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत किंवा येणारी भविष्यातली नगर परिषद असो, आपण एकतर्फी भारतीय जनता पार्टी म्हणून आपण जिंकणार आहोत. फक्त कार्यकर्त्यांची एक काहीतरी भावना असते, ती आपण व्यक्त करत आहोत. त्या भावनेनुसार आपण सगळ्यांची भावना ही आता पक्ष आपल्या मार्फत आपण पक्ष प्रमुखांकडे आम्ही पोचू. भारतीय जनता पार्टीमध्ये केव्हा दोन गट नसतात. भारतीय जनता पार्टी ही अध्यक्ष पार्टी आहे, लक्षात घ्या. तिकडचा अध्यक्ष प्रमुख असतो आणि अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली तिकडचा मंडल असो, जिल्हा असो किंवा राज्य असो हे चालत असतं. आणि जे प्रमुख पदाधिकारी किंवा ज्येष्ठ पदाधिकारी तुम्ही जर म्हणत असाल तर प्रत्येकाची कामं असतात. आता तुम्हाला माहिती आहे, आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्यानंतर अनेकांची कामं, शिक्षणाचे विषय आहेत, सगळ्यांचा विषय आहे. ते सगळे ते आपापल्या कामानिमित्त कुठेतरी बाहेर गेले असतील. पण पार्टीने जेव्हा एकत्र विषय सांगता आज ती जाऊन जाहीर केली पाहिजे, कारण त्याला 2 दिवस झाले ते पाठवलेली होती पक्षाने. त्यामुळे आज जाहीर करून आज आम्ही घोषित केलेली आहे. अशी कुठली आपल्याकडे 2 गट 3 गट भारतीय जनता पार्टीमध्ये नसतात. ही अध्यक्षीय पार्टी आहे आणि अध्यक्ष ज्यावेळी एखादा डिसिजन घेतो त्यावेळी तो फायनल असतो. म्हणजे त्यात काय सांगतो तुम्हाला, कालच हा विषय संपलेला आहे. ह्याविषयी आता परत मी बोलणं तिथे म्हणजे ते चुकीचं ठरेल. पक्षाची भूमिका जिल्हाध्यक्षांनी मांडली आहे, त्यानंतर पण आपण एखादा उत्तराचा तो विषय संपलेला आहे आपला. त्यामुळे आता परत एखादी भूमिका मांडू, अजून कुठेतरी वातावरण दूषित होणं हे मला काही योग्य वाटत नाही. कारण कार्यकर्त्यांना योग्य दिशा संघटनेची लावणं हे आमचं भारतीय जनता पार्टीचे ह्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं काम आहे. ते आपण त्याच्याकडे आपण जास्त लक्ष दिलेलं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कार्यकर्त्यांचं मत आहे की आपण लढणार आहोत, आपल्याला लढण्याची इच्छा आहे. कारण भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला दाखवण्याचा हीच एक संधी आहे. त्यामुळे आपण ती नक्कीच येणाऱ्या आपल्या वरिष्ठांकडे आपण ते विषय मांडू आणि त्यांना नक्कीच कार्यकर्त्याची भावना ते ऐकून घेतील आणि त्यांना त्यांचं मनासारखं उद्या उमेदवारी पण सगळी लढवण्याची परवानगी देतील. पार्टी हे प्रमुख पक्ष आहे या महायुतीमधला. आमची भावना आमच्या नेत्यांमार्फत वरिष्ठांपर्यंत पोचलेली असेल किंवा आज तुमच्यामार्फत पण अजून पोचेल, कारण आमच्या जिल्हाध्यक्षांनी पोचवलेली आहे, बरोबर ना. त्यामुळे आमची भावना त्यांची ज्यावेळी वरिष्ठांचा जसा आदेश येईल तसा त्या पद्धतीने आपण काम करू. कुडाळ वेंगुर्ला महामार्गावरील MIDC रोडपर्यंत सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा निकृष्ट दर्जाबद्दल नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात. महादेवी हत्तीणीसाठी ग्रामस्थांनी एकजूट दाखवून देत जिओचं कार्ड पोर्ट करण्याचा निर्णय घेतलाय. पालिकेतील सर्वजण आणि आमच्या गावातील सर्वजण जिओ गो म्हणजे एकही कार्ड जिओचं कुठलंही प्रोडक्ट न वापरायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिले चाल म्हणजे आज आम्ही 30 ते 40 जण जिओचं पोर्ट करून घेतोय आणि इतर कंपनीत आम्ही जातोय. आज जर एक माणूस म्हणेल तसं
त्या निर्णयाप्रमाणे जर चालायचं म्हणला तर भारत देश नक्की गुलामीत जाणार, असं नाही चालणार किंवा अन्याय आहे. त्यावेळी लोकभावना, आमच्या महाराजींचे अश्रू हे बघून सुद्धा एखादा लोकप्रतिनिधी किंवा जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी, मोठा राजकीय प्रतिनिधी एकी याचं निदर्शन किंवा निषेध करत नाही. ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कुठलीही नाही आहे. त्या गोष्टीचा आम्ही सर्वांनी निषेध करतोय आणि निषेध म्हणून जिओचे सर्व प्रोडक्ट बंद करतोय. धन्यवाद. करूळ घाटात सिमेंट पत्र्यांनी भरलेला आयशर टेम्पो पलटी झाला. संरक्षक कठड्यावरती टेम्पो स्थिरावल्यामुळे तो दरीत कोसळण्यापासून बचावला. हा अपघात बुधवारी रात्री 9च्या सुमारास झाला. यामध्ये टेम्पो चालक व क्लीनर याला किरकोळ दुखापत झाली आहे. त्याच्यावरती गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूरहून सावंतवाडीकडे जाण्यासाठी चालक अभिजित कांबळ्या आपल्या ताब्यातील आयशर टेम्पो घेऊन करूळ घाट मार्गे निघाला होता. रात्री 9च्या दरम्यान त्यांचा टेम्पो घाट उतरत होता. दाट धुक्यात चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही. एका वळणावर टेम्पो आला असता चालकानं लावलेल्या ब्रेकमुळे टेम्पो पलटी झाला. सुदैवानं टेम्पो पलटी झाल्यानंतर संरक्षण कठड्यावरती स्थिरावला, अन्यथा दरीत कोसळून मोठा अनर्थ घडला असता. अपघातानंतर चालक व क्लीनर हे टेम्पोतून बाहेर आले. त्यांना किरकोळ दुखापत झाली. दोन्ही जखमींना पोलिसांनी गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. युती टिकणार की फुटणार? दोडामार्ग भाजपा कार्यकारिणी जाहीर, नव्या चेहऱ्यांना संधी. आणि करूळ घाटात आयशर टेम्पोला अपघात, सुदैवानं अनर्थ टळला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.